कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी महापालिका अधिकारी आणि पदाधिकारी यांची बैठक पार पडली. यामध्ये शहरामध्ये करण्यात येणाऱ्या योग्य त्या उपाययोजनांविषयी चर्चा करण्यात आली. सोलापूर शहरातील कोरोनाबाबत सद्यस्थितीचा आढावा घेण्याकरिता सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं शुक्रवारी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरातील ज्या भागांमध्ये कोरोनाचा संसर्ग जास्त आहे अशा भागातील महानगरपालिका सदस्यांना बोलावून त्यांच्याशी चर्चा करून येणाऱ्या काळामध्ये विविध उपाययोजना कशा पद्धतीनं राबविता येतील याबाबत या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. नगरसेवकांनी आपल्या प्रभागातील नागरिकांना शासन आणि प्रशासन देत असलेल्या सूचनांचं पालन करण्यास लावणं, त्याच पद्धतीनं वयोवृद्ध आणि लहान बालके यांची विशेष काळजी घेणं, वेळोवेळी फवारणी धुवारणी करणं तसंच स्वच्छता राखणं अशा पद्धतीचे उपक्रम हाती घ्यावेत असं यावेळी महापौर श्रीकांचना यन्नम यांनी सांगितलं. सोलापूर शहरामध्ये कोरोना बाधित त्यासाठी ज्या भागामध्ये जास्त बाधित असल्या ठिकाणी या सर्व सदस्यांनी या ठिकाणी बैठक बोलवलं आहे. ज्या सदस्यांनी सर्व आपापलं म्हणणं त्या ठिकाणी मांडलेलं आहे, जेणेकरून ज्या वार्डामध्ये जास्त रुग्ण आहेत त्या ठिकाणी सर्व सदस्यांनी जे वयोवृद्ध आहे त्यांच्यासाठी तुम्ही आव्हान करा. ज्यांना बरं नसलं तर तुम्ही तपासून घ्या, तुम्ही कळवा ताप आलं आहे, सर्दी खोकला, हे सर्व तुम्ही सदस्यांना सांगा. दवाखान्याला तुम्ही कळवा, म्हणलं तर असं वयोवृद्धांचा मृत्यू होत नाही आणि त्यांचं ट्रीटमेंट करता येते. जे आपण घरात बसून शांत बसलं तर असलं रुग्ण वाढत चाललं आहे, त्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करा आणि सर्व सदस्यांना त्या आपापल्या भागामध्ये जाऊन सर्वे करा आणि सर्वांनी लोकांना फिजिकल डिस्टन्स आणि मास्क वापरा आणि घरातच बसा, हे सूचनाही त्या ठिकाणी दिलेलं आहे. या आपण सर्वांनी आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. हे कोण सांगितलंय कोण नाही सांगितलंय हे सगळं बघू नका. स्वतःनी काळजी घ्यायला पाहिजे. कोणावर आरोप करायचं हे काही उपयोग नाही. आपल्यासाठी आपण स्वतः जटला पाहिजे आपल्या प्रभागासाठी. या बैठकीस सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त दीपक तावरे, महापौर श्रीकांचना यन्नम, सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, गटनेते आनंद चंदनशिवे, गटनेते रियाज खरादी, नगरसेवक नागेश वल्याळ, सुनील कामाठी, नूतन गायकवाड, शिवसिंग बडरुवाले, कामिनी आडम तसंच परिवहन सभापती जय साळुंखे आदींसह नगरसेवक तसंच पालिकेचे अधिकारी पदाधिकारी यांची उपस्थिती होती.